त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। गेल्या काही वर्षांपासून कोकणातील ग्रीन रिफायनरी प्रकल्प चर्चेत आहे। कोकणातील रोजगार विकासाला चालना देणारा हा प्रकल्प कधी होतोय याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या। अखेर आता या प्रकल्पाच्या कामाला वेग आलाय। त्याची सुरुवात माती सर्वेक्षणापासून सुरू झाली खरी, मात्र अपेक्षेप्रमाणे विरोधक एकवटले आणि काही काळासाठी आता माती सर्वेक्षणाला स्थगिती देण्यात आली आहे। त्यामुळे सध्या बारसूद वादळापूर्वीची शांतता पाहायला मिळते। बारसूद वादळापूर्वीची शांतता, माती सर्वेक्षणाला प्रखर विरोध, राज्य सरकारच्या पथकाला परतावं लागलं माघारी। कोकणातील बहुचर्चित ग्रीन रिफायनरी प्रकल्प नाणारऐवजी आता राजापूर बारसू इथं होणार आहे। या महाकाय प्रकल्पासाठी तब्बल 7000 हेक्टर जमीन लागणार आहे। 3 लाख कोटींचा हा प्रकल्प असून त्यामुळे लाखो करोडोंना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे। होय नाही म्हणता म्हणता आता या प्रकल्पाच्या कामांची मुहूर्तमेढ रोवण्यात आली आहे। याच पार्श्वभूमीवर माती सर्वेक्षणाला सोमवारपासून पुन्हा सुरुवात झाली। रिफायनरीच्या राजापूर तालुक्यातील बारसू सोलगाव गावात सर्वेक्षणासाठी जवळपास 1.5 ते 2,000 पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता। या सर्वेक्षणाच्या पार्श्वभूमीवर बारसू सोलगावसह आजूबाजूच्या परिसरात 144 कलम लागू करण्यात आलाय। गावातील ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे। तसेच 2 दिवसांपूर्वी राज्य सरकारनं नोटिसा पाठवल्या। तसंच बारसू सोलगावच्या परिसरात पोलिसांचा रूट मार्च देखील झालाय। रिफायनरी सर्वेक्षणासाठी 22 एप्रिल 2023 ते 31 मे 2023 हा कालावधी ठरवण्यात आलाय। सर्वेक्षणाच्या पहिल्याच दिवशी अनेक स्थानिकांनी याला तीव्र विरोध दर्शवलाय। बारसूच्या माळरानावर रिफायनरी विरोधक हजारोंच्या संख्येने जमले होते। रिफायनरी प्रकल्प आणि सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली। बेमुदत आंदोलन करण्याच्या तयारीनंच हे विरोधक जमले, कारण ते जीवनावश्यक वस्तू सोबत घेऊन आले। जमावबंदीचा आदेश असताना सुद्धा तो झुगारत विरोधकांनी लढाई सुरू केली आहे। या आंदोलनात महिलांची संख्या लक्षणीय आहे। जवळपास 70% अधिक महिलांचा सहभाग आहे। यातील एका महिलेला उष्माघाताचा त्रास झाला। आजूबाजूच्या महिलांनी आणि ग्रामस्थांनी महिलेला रुग्णालयात हलवण्याचा प्रयत्न केला, मात्र महिलेनं रुग्णालयात जाण्यास नकार दिला। जीव गेला तरी चालेल पण रुग्णालयात जाणार नाही असं म्हणत संबंधित महिलेनं आंदोलनस्थळी कायम राहण्याचा निर्णय घेतलाय। दुसरीकडे रिफायनरी सर्वेक्षणाच्या बंदोबस्तासाठी निघालेल्या पोलिसांच्या गाडीला अपघात झाला। कशळी बांध इथं पोलीस व्हॅन उलटली आणि अपघात झाला। या अपघातात 17 पोलीस जखमी झाले। जखमी पोलिसांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे। हे सर्वेक्षण सुरू असतानाच रिफायनरी विरोधकांच्या प्रमुख नेत्यांना तालुका बंदी करण्यात आली आहे। गावागावातील काही प्रमुख घरांवर पोलिसांनी नोटिसा लावल्या। कालपासूनच 15 लोकांची पोलिसांकडून धरपकड करण्यात आली आहे। काही नेते सध्या अंडरग्राऊंड आहेत। 40 लोकांना हद्दपार करण्यात आलंय, तर 25हून अधिक जणांना नजर कैदेत ठेवण्यात आलंय। असं असतानाही कोकणातील रिफायनरी विरोधक आंदोलनावर ठाम आहेत। त्यामुळे विरोधकांचा आक्रमक पवित्रा पाहता सरकारनं आजचं सर्वेक्षण स्थगित केलंय। सर्वेक्षणासाठी गेलेल्या पथकाला माघारी बोलवण्यात आलंय। दरम्यान सुरुवातीपासूनच ग्रीन रिफायनरीला राजकीय नेते मंडळीचा मोठा विरोध होता। त्यात ठाकरे गट आघाडीवर होता। मात्र ठाकरे गटाचे नेते आमदार राजन साळवी यांनी रोजगाराच्या मुद्द्यावर या प्रकल्पाला थेट पाठिंबा दिला होता, तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या इतर नेते मंडळींनी या प्रकल्पाला कडाडून विरोध करत होते। सर्वेक्षणाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घडामोडी घडत असताना राजन साळवी मात्र नो कमेंटच्या भूमिकेत आहे। दुसरीकडे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे 25 एप्रिलला कोकणातील रिफायनरीच्या मुद्द्यावर पत्रकार परिषद घेणार आहेत।
सध्या पोलीस बळाच्या होत असलेल्या वापरावर उद्धव ठाकरे माध्यमांशी बोलणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी रिफायनरी विरोधात भूमिका मांडली तर राजन साहेबांची नेमकी भूमिका काय असेल ते समर्थनार्थ राहणार की भूमिका बदलणार हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. सत्ता पालट झाल्यानंतर शिंदे फडणवीस सरकारमधील उद्योग मंत्री उदय सामंत मात्र प्रकल्प होण्यासाठी ॲक्शन मोडवर आले. दिवसभर घडलेल्या घडामोडी, पोलिसांचा झालेला अपघात याबाबत रत्नागिरीचे एसपी धनंजय कुलकर्णी यांनी प्रेसच्या माध्यमातून वस्तुस्थिती सांगितली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शांततेचं आवाहन केलंय. नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी कुठल्या प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये. सोशल मीडियावरती येणारी प्रत्येक गोष्ट खरीच असेल किंवा ती ऑथेंटिक असेल असे अजिबात खात्री बाळगू नये. त्याच्याबद्दलची खातरजमा करावी, त्यानंतर त्याच्यावरती विश्वास ठेवावा. त्याचबरोबर मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर अशा प्रकारच्या जर अफवा येत असतील तर त्या पोलीस विभागापर्यंत पोहोचवाव्यात आणि नागरिकांनी पोलीस विभागाला शांतता राखण्यासाठी सहकार्य करावं. अशा अनुषंगाने जर कोणी या जिल्ह्याची शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावरती अत्यंत कठोर अशा प्रकारची कारवाई केली जाईल असा या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो. एकूणच आतापर्यंत तरी भूमिपुत्रांचं शांततेत आंदोलन सुरू आहे. मात्र आता आर या पारच्या भूमिकेत विरोधक आहे. प्रशासनाकडून अद्यापही आंदोलकांवर कारवाईचा बडगा उचलण्यात आलेला नाहीये. त्यामुळे बारसूतलं हे शांत वातावरण तसंच राहणार की ही वादळापूर्वीची शांतता ठरणार हे येणारा काळच ठरवेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.